कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. विधानसभेत कसलाच दगाफटका सहन करणार नाही, सावंतवाडीवर आमचं बारीक लक्ष आहे, अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी सज्जड इशारा दिलाय. साधारण आपल्याला माहिती आहे कोण विरोधी पक्षातले लोक सत्तेमध्ये जातात, पण आपले दीपक केसरकर साहेब सत्तेमध्ये होते तरीही त्यांनी आपल्या शिवसैनिकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, महाराष्ट्राला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल, हिंदुत्वाच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल तर ते आम्ही कदापि करणार नाही. ही भूमिका ठेवून आदरणीय दीपक केसरकर साहेब एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेले आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं. या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्या दस्तेनी ठेवली पाहिजे. आम्ही निश्चित पद्धतीने पुढे 20-22 दिवस तुमच्या सगळ्यांशी बोलायला येऊ, चर्चा करू, पण आपण सगळेजण महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला दीपक केसरकरजींना मोठ्या मताधिक्याने परत 23 नोव्हेंबरला निवडून आणायचं आहे. हा निर्धार करून तुम्ही सगळेजण इथून गेला पाहिजे. गावागावामध्ये धनुष्यबाण ह्याच निशाणीला घेऊन जाऊन आपल्याला जास्त मतदान दीपक केसरकर साहेबांना कसं भेटेल यावर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने दीपक केसरकर साहेबांनी दिवस रात्र एक केला. आम्ही स्वतःनी नजरेने पाहिला, अनुभव घेतला. आणि मग त्यानंतर मी माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा त्यांना निवडणुकीचा मॅन ऑफ द मॅच बोललो तेव्हा काही लोकांना फार मिरच्या लागल्या. त्यांना वाटतं का असं कसं बोलले. अहो, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि हे संस्कार राणे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे, ते लक्षात ठेव. ज्या माणसाने दिवस रात्र एक केलं, महायुतीचा धर्म पाळला, तर त्यांना तर समर्थन आम्ही करणारच. आणि आज यावेळी आम्ही ते लोकसभेची परतफेड हे आम्ही विधानसभेला करणारच. कोणालाही मध्ये यायचंय ते येऊन दे, आम्ही पण 21 दिवस आहोत. मी काय फक्त माझ्या मतदारसंघाकडे लक्ष ठेवून राहणार नाही. निलेश साहेबांचा मतदारसंघ साहेब अतिशय सक्षम पद्धती लढवत आहेत, पण निलेश साहेब असतील, मी स्वतः असेल आणि सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते हे सावंतवाडी मतदारसंघावर प्रत्येक क्षणाक्षणावर लक्ष ठेवून आहोत. हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि तरच तोंड उघडावं, एवढं ह्या निमित्ताने फक्त आपल्याला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.